फलंदाज कुणाल साठी पहिला चेंडू काय निर्धाव आहे का पंच? पहिला चेंडू नो चेंडू आहे. अवांतर स्वरूपात एक आणि घोषित स्वरूपात एक अशा 2 धावा मिळतात. 2 धावांनी सातेनवडी संघ आपलं खातं उघडतोय. पुन्हा एकदा दुसऱ्या चेंडूवरती टॅप स्वरूपात 2 धावा मिळतात कुणालला. कुणाल आणि विनीत अशी जोडी मैदानामध्ये सातेनवडी संघाकडून खेळताना पाहायला मिळते. गोलंदाजीसाठी आलाय बंटी. बंटीचा पुढचा चेंडू फुलटा स्वरूपाचा चेंडू, परंतु उजव्या एसटीच्या खूपच बाहेरून जाणारा चेंडू. पंच हा चेंडू स्वेर असल्याची खूण करतात. दरम्यान खोलवर टप्प्याचा चेंडू सुरेखरित्या खेळून काढला. टॅप स्वरूपात 2 धावा मिळत आहेत कुणालला. धावसंख्या जाऊन पोहोचते 7 वरती. पहिलं षटक प्रगतीपथावर आहे. सातेनवडी संघाचे हे 2 खंदे फलंदाज फलंदाजीसाठी मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरम्यान पुन्हा एकदा बंटीचा पुढचा चेंडू, हा देखील सुरेख चेंडू होता. स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये बंटी हा चेंडू अडवतोय. चेंडू निर्धाव जातोय. दरम्यान फुलटा स्वरूपाचा चेंडू बनवला आणि त्या ठिकाणी घोषित स्वरूपासाठी 2 धावांसाठी हा चेंडू पाठवला. धावसंख्या 2 ने वाढते, जाऊन पोहोचते 9 वरती. अजूनही पहिल्या षटकातील 2 चेंडू शिल्लक आहेत. दरम्यान या चेंडूवरती 1 धाव मिळते कुणालला. धावसंख्या 1 ने पुढे सरसावून जाऊन पोहोचते 10 वरती. कुणालला माहिती आहे या षटकातील धावा आलेल्या आहेत, त्यामुळे तो आता सन्मानाने खेळून काढतो. दरम्यान मोठा फटका खेळण्याचा प्रयत्न होता. टॅप स्वरूपात 2 धावा जमा करण्याचा प्रयत्न होता, परंतु तसं काही होत नाहीये. धावसंख्या स्थिर आहे 10 वरती. गोलंदाजाचं नाव सांगा. महाडिकवाडी संघ. षटक घेऊन सागर येतोय. सागरवरती मोठी जबाबदारी आहे. पहिल्या षटकामध्ये एकूण 10 धावा खर्ची घातल्यात, तो म्हणजे बंटीने. आता सागर दुसरे षटक घेऊन आलाय. या षटकामध्ये त्याला कमीत कमी धावा द्याव्या लागणार आहेत जर आपल्या संघाला या सामन्यामध्ये आघाडीवरती ठेवायचं असेल तर. दरम्यान आता मात्र स्ट्राईक वरती आहे विनीत. विनीतने पहिला चेंडू आक्रमकरित्या खेळलाय आणि या 2 धावांनी आपलं खातं उघडलंय. संघाची धावसंख्या 2 ने वाढते, जाऊन पोहोचते 12 वरती. दुसरे षटक प्रगतीपथावर आहे. सातेनवडी संघाची सुरेख धावगती आहे. निर्धारित 24 चेंडूंचा खेळ होणार आहे. पुन्हा एकदा सामन्याकडे वळूया. हा टॅप स्वरूपात किती धावा? 2च धावा मिळतात. सातेनवडी संघाची ही स्ट्रॅटेजी दिसते. सातेनवडी संघाला माहिती आहे 4 षटकांचा खेळ आहे, म्हणजे विकेट राखणं गरजेचं आहे. धावा नक्कीच 2-2 आल्या तरी चालतील. आपलं धावफलक नक्कीच 2-2 धावांनी पुढे सरसावतोय. दरम्यान ही चूक एसटी रक्षक करतोय. त्या ठिकाणी बाद होऊ शकला असता फलंदाज, परंतु तसं काही होत नाही. अवांतर स्वरूपात 1 धाव मिळते. या एका धावेने धावसंख्या जाऊन पोहोचते 15 वरती. 5 क्षेत्ररक्षणामध्ये गंमत करायची नाही, नाही तर सामने आणती त्याची मोठी किंमत आपल्याला मोजावी लागू शकते. दरम्यान हा नो चेंडू आहे. आता मात्र एसटी रक्षक सुरेख कामगिरी करतोय. पुन्हा एकदा सामन्याकडे. आता मात्र पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न आणि एसटीची धोन माघारी परतलेला हा फलंदाज आहे, ज्याचं नाव आहे विनीत. आघाडीसाठी आलेला विनीत माघारी परतलाय. दत्तकृपा सातेनवडी संघाला मोठा झटका विनीतच्या स्वरूपात बसलाय. नवीन आलेला फलंदाज साहिल. सलामीसाठी गेलेला कुणाल अजूनही मैदानामध्ये नॉन स्ट्राईक वरती खेळतोय. नवीन आलेला फलंदाज साहिल आहे. गोलंदाजी मार्कवर आहे सागर. आता मात्र सुरेख गोलंदाजी पहा. 1 विकेट मिळाल्यानंतर आत्मविश्वास सागरचा वाढतोय. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. मोठा फटका खेळला. तितकं सुंदर क्षेत्ररक्षण सुरेख. बॉक्स क्रिकेटमध्ये एक गोष्ट जी गरजेची असते ती म्हणजे तुमचं क्षेत्ररक्षण. तुमचे फलंदाज धावा करतील नाही करतील, नक्कीच गोलंदाज चांगली गोलंदाजी करेल नाही करेल, परंतु एक चांगला क्षेत्ररक्षक प्रत्येक वेळ जास्तीत जास्त धावांची मजल गाठण्यात यशस्वी होऊ शकतो. पुन्हा एकदा पंचांमध्ये थोडस मारा करणार आहे कुणाल करिता. पहिला चेंडू कुणालसाठी पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न. सुरेख फटका, रॉकेट शॉट. त्याचबरोबर या पूर्ण स्पर्धेमध्ये जलवा स्वरूपाची गोलंदाजी ग्राह्य धरली जाणार नाही.
जर त्या प्रकारची गोलंदाजी पंचांना आढळली तर तो चेंडू नो दिला जाईल, याची सर्व गोलंदाजांनी नोंद घ्या. दरम्यान पुढे सरसावून पुन्हा एकदा खेळलाय. या चेंडूवरती घोषित स्वरूपात 2 धावा कुणालला मिळाल्यात. मी अगोदरच म्हटलं होतं सातीनवाडी संघाचा आक्रमक फलंदाज आहे, मैदानामध्ये अजूनही तैनात आहे. सलामीसाठी आलेला कुणाल. सर्वचा पुढचा चेंडू पुढे सरसावून काढण्याचा प्रयत्न. आता मात्र बॅटची कडा घेऊन चेंडू यष्ट्यांवरती थांबला होता, माफ करा खेळपट्टीवरतीच थांबला होता. धावसंख्या जाऊन पोहोचते 22 वरती. तिसरे षटक प्रगती पथावर आहे. दरम्यान मोठा फटका तर खेळलाय, परंतु क्षेत्ररक्षण अचूक होतंय, त्यामुळेच हा चेंडू निर्धाव जातोय. पुन्हा एकदा सौरभ मारा करणाऱ्या कुणालसाठी पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न. त्या ठिकाणी क्षेत्ररक्षण 2-3 क्षेत्ररक्षक एकत्र येऊन एक जुटीने हा चेंडू अडवतात. धाव संख्या 1 ने वाटे जाऊन पोहोचते 23 वरती. पुन्हा एकदा सौरभ मारा करणार आहे. आता मात्र नवीन आलेला फलंदाज साहिलसाठी. आता मात्र हा चेंडू घोषित स्वरूपात 1 धावेसाठी मारतोय साहिल, माफ करा 2 धावासाठी मारतोय. आणि आता चौथं षटक घेऊन सागर येतोय. धावसंख्या झाले 25. आणि आता चौथं षटक घेऊन आलेला गोलंदाज आहे सागर. वैयक्तिक कोटीतील दुसरं षटक आहे, म्हणजे हा गोलंदाज हा आघाडीचा गोलंदाज आहे महाडिकवाडी संघाचा. हाणामारीचं षटक आहे. जास्तीत जास्त धावा जमा करण्याचा प्रयत्न कुणालचा असला पाहिजे. क्षेत्ररक्षणामध्ये बदल करताना स्वतः गोलंदाज सागर त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. यष्टीरक्षक काहीसा कानमंत्र देताना आपल्याला पाहायला मिळतोय मैदानामध्ये. पुन्हा एकदा सामन्याला सुरुवात होते. पहिला चेंडू मोठा फटका खेळलाय. धाव फलकामध्ये कोणताही बदल होत नाहीये, निर्धाव चेंडू जातोय. पुन्हा एकदा सागर मारा करणार कुणालसाठी. बेस्ट वर्सेस बेस्ट अशी लढाई मैदानामध्ये आपल्याला पाहायला मिळते. जितका सुरेख फटका तितकं सुंदर क्षेत्ररक्षण स्वतःच्या फॉलो थ्रू मध्ये सागर करतोय. ओव्हरथ्रोचे रन्स आहेत, 22 स्वरूपात धावा दिल्या जाणार आहेत. दरम्यान हा मोठा फटका खेळलाय आणि कुणाल आता माघारी परतलाय. पहिल्या कुणाची जागा घेण्यासाठी आता कोण येतोय, कारण शेवटचे काहीच चेंडू शिल्लक आहेत. मला वाटतं फक्त 3 चेंडू शिल्लक आहेत शेवटच्या षटकातील. गोलंदाज कोण आहे? नयन. दरम्यान 1 धाव मिळते नयनला. धावसंख्या 1 ने वाढते, जाऊन पोहोचते 36 वरती. हा तोच नयन आहे ज्याने भडवळकरवाडी येथे झालेल्या टुर्नामेंट मध्ये अतिशय सुरेख फलंदाजी केली होती. आक्रमक फलंदाज आहे नयन. आता फलंदाजीसाठी मैदानामध्ये उतरलाय. खोलवर टप्प्याचा चेंडू होता, बाहेर मारलाय आणि माघारी परतलाय. फलंदाज आहे साहिल. धावसंख्या झाली 27. या शेवटच्या षटकातील शेवटचा चेंडू शिल्लक आहे. नवीन आलेला फलंदाज आहे प्रणय. शेवटच्या चेंडूवरती भव्य किती धावा जमा करण्यात यशस्वी होते. दरम्यान काहीतरी वेगळं करण्याचा प्रयत्न होता सागरचा. या प्रयत्नात अवांतर स्वरूपात 1 धाव देऊन जातोय. धावसंख्या झाली 27. दरम्यान पुढे सरसावून खेळण्याचा प्रयत्न पंचांनी निर्णय द्यायचा आहे.